आता मी जर का माझा सक्सेस क्रायटेरिया तर 99 मधनं एका गोष्टीवरती डिफाईन केलं, तर त्यातल्या उरलेल्या 50 गोष्टी जरी झाल्या तरी इन माय माइंड दॅट ट्रेक इज अ फेलियर. म्हणजे इट्स नॉट अबाउट द जर्नी, इट्स ऑलवेज अबाउट द डेस्टिनेशन. आणि हा एक फ्युटाईल एक्सरसाइज आहे. मी पिक्चर बघून आल्यासारखं आहे. मी पिक्चरचं तिकीट काढलं आणि पिक्चर बघून आलो, तर त्याच्यात मला जेवढं प्लेजर मिळणार नाही जेवढं अचानक कुठेतरी डिलाईट मधनं मिळतो. Coming to the last part of this episode series as a concluding topic, so मला ह्याच्याबद्दल बोलावं असं वाटेल की इफ यू गिव्ह युअर ओपिनियन ऑन दिस टॉपिक, की आजकाल गोल ओरिएंटेड ट्रेकिंग खूप वाढलं आहे. सो पूर्वीचं आपलं जे ट्रेकिंग होतं, जे आपण सुरुवातीला त्या डेजमध्ये करायचो, की वी वेअर मोर इन्क्लाइन टुवर्ड्स प्रोसेस ऑफ ट्रेकिंग. त्या रूटवरती ट्रेक करणं, तो जी जर्नी आहे ट्रेकची ती एक्सपिरियन्स करणं. पण आजकालचं ट्रेकिंग तू बघशील तर असं झालं आहे की अरे एक पर्टिक्युलर वॉटरफॉल आहे, मग त्या वॉटरफॉलला बघण्यासाठी जायचं आहे. आय एम नॉट थिंकिंग अबाउट द रूट, आय एम नॉट थिंकिंग अबाउट एनी अदर थिंग. माझा फक्त एवढाच गोल आहे की मला तो वॉटरफॉल बघायचा आहे. किंवा जसं आता जस्ट रिसेंटली मे महिन्यामध्ये समर्समध्ये चालू झालं आहे की क्लाउड फॉर्मेशन्स दिसतात अर्ली मॉर्निंग. मग स्पेसिफिकली सनराईज आणि क्लाउड फॉर्मेशनसाठी ट्रेक करायचा. करेक्ट. सो हे कितपत लाईक हा जो शिफ्ट आहे ट्रेकिंगमध्ये, त्याच्यामुळे एक प्रकारे गर्दी पण खूप वाढली आहे. बिकॉज पीपल आर ओरिएंटेड विथ अ स्पेसिफिक गोल, की मला हे बघायचं आहे आणि त्याच्यासाठीच मी ट्रेक करणार. सो त्याच्यावरती तुझा काय ओपिनियन आहे? माझं ओपिनियन आहे की हा फक्त ट्रेकिंगचा प्रॉब्लेम नाही आहे. इन जनरल आत्ताच्या काळामध्ये लोक सगळ्या गोष्टीच आउटकम ओरिएंटेड आहे. म्हणजे इट्स नॉट अबाउट द जर्नी, इट्स ऑलवेज अबाउट द डेस्टिनेशन. आणि हा एक फ्युटाईल एक्सरसाइज आहे इन माय ओपिनियन. कारण ते ज्या गोष्टीचा चेस करतायत ते त्यांना मिळालं तरी पण त्यांना त्या लेवलचा डोपामिन हिट मिळणार नाहीये, कारण ते त्या गोष्टीसाठीच गेले होते. म्हणजे मी असं एक्सप्लेन करीन की मी एका ट्रेकवरती गेलो होतो, कारण का मला विकेंड आणि ट्रेक करायचा आहे आणि मी चालतोय आणि अचानक मला तो क्लाउड फॉर्मेशन दिसला. तर मला ते असं आउट ऑफ नोवेअर काहीतरी अमेझिंग दिसल्याचं जे फिलिंग मिळणार आहे ते मला, जर का मी ते क्लाउड फॉर्मेशन बघण्यासाठीच गेलो होतो तर मिळणार आहे का? नाही, कारण मी त्याच्यासाठी गेलो होतो ना. मी पिक्चर बघून आल्यासारखं आहे. मी पिक्चरचं तिकीट काढलं आणि पिक्चर बघून आलो, तर त्याच्यात मला जेवढं प्लेजर मिळणार नाही जेवढं अचानक कुठेतरी डिलाईट मधनं मिळतो. तर मग गोल ओरिएंटेड असल्यामुळे ते त्या लेवलचा त्यांना डोपामिन मिळणार नाही त्यातनं. दुसरी गोष्ट, ते जेव्हा पण तुम्ही एखादं गोल ओरिएंटेड ऍक्टिव्हिटी करता, किंवा म्हणजे मी क्लाउड फॉर्मेशन बघण्यासाठी जातोय असं बोलून जेव्हा मी ट्रेकला जातो, तेव्हा मी काय केलं, मी माझा सक्सेस क्रायटेरिया रिस्ट्रिक्ट करून टाकलं. म्हणजे आता जर का मला तो क्लाउड फॉर्मेशन नाही दिसला, ज्याचे कारण हजारो असू शकतात, पावसाळा आहे, फॉग आलं, काही झालं, ढग आलेच नाहीत, आय विल कन्सिडर इट अ फेलियर. पण जर का मी सक्सेस क्रायटेरिया डिफाईन न करता ट्रेकला गेलो आणि कुठचीही गोष्ट झाली तर मी त्याला फेलियर कन्सिडर केलं असतं का? नाही. म्हणजे मी काय, जर का 99 गोष्टी आहेत ज्या मी सक्सेस म्हणून कन्सिडर करू शकतो किंवा झाल्याने मला काही प्रॉब्लेम नाहीये, तर मग मी काय ट्रेकला गेलो, एन्जॉय केलं, कुठचीही गोष्ट झाली, ओके काहीतरी झालं, माझा वीकेंड चांगला गेला आणि मी परत आलो, तर आय विल थिंक की अरे माझा ट्रेक चांगला झाला. पण आता मी जर का माझा सक्सेस क्रायटेरिया तर 99 मधनं एका गोष्टीवरती डिफाईन केलं, तर त्यातल्या उरलेल्या 50 गोष्टी जरी झाल्या तरी इन माय माइंड दॅट ट्रेक इज अ फेलियर. तर मग हे सस्टेनेबल मॉडेलच नाहीये. आणि हे होतंय का? कारण लोक आता इंस्टाग्रामवरती 10 गोष्टी बघतात आणि त्यांना ते परत कराव्याशा वाटतात, तर त्याच्यामुळे अजून लोक ते गोल ओरिएंटेड गोष्टी करण्याच्या मागे धावतात. पण हे सस्टेनेबल मॉडेल नाहीये आणि लोकांनी एक जरा पॉज घेऊन विचार केला पाहिजे ते काय करतायत, आणि मग त्यांनी एक्सपेक्टेशन त्यांचे सेट केले पाहिजेत. तो आता जे बोललास ते ऍक्च्युली खूप रिलेटेबल आहे. जसं लाईक फॉर एक्झाम्पल मी हरिश्चंद्रगडला गेलो होतो पीक ऑक्टोबर, त्यावेळेला नवरात्री होती आणि थँकफुली त्याच्यामुळे गर्दी फार कमी होती तिकडे. तर खिरेश्वरवरून ट्रेक करत होतो अँड
आउट ऑफ नोवेअर म्हणजे लाईक जसं तू म्हणालास ना की जे एक्सपेक्टेशन तुझा सक्सेस रेशिओ तू ठेवतोयस की सक्सेस पॉईंट एकच आहे माझा. राईट. सो आमचा असा काही प्लॅन नव्हता. आम्ही जस्ट ट्रेक करायचा, हरिश्चंद्रगड करायचा आहे म्हणून आम्ही गेलेलो आणि ते सुद्धा अगदी खुबे फाट्यावरून अख्खा डॅम चालत क्रॉस करून गेलेलो, त्याच्यानंतर ट्रेक केलेला पूर्ण. सो तेवढा करून ज्या आम्ही वर चढत गेलो आणि आपण ज्या खिरेश्वरची जी खिंड आहे त्या खिंडीतून ज्या आपण वरती ट्रॅव्हर्स करून जातो तो पीक एरिया आहे जिथे फ्लावर ब्लूमिंग होतं फुल. राईट. आणि अख्खा गड जो आहे तो ऑक्टोबरमध्ये भरलेला असतो. सो दॅट वॉज अ व्हेरी नॅचरल अँड अनएक्सपेक्टेड एक्सपिरियन्स टू सी दॅट ब्लूम की अरे वाव काय दिसतंय आज. एक्झॅक्टली. लाईक आम्ही अशा वेळेला आलोय की लाईक सही आहे की अँड वी आर नॉट एक्सपेक्टिंग, वी आर नॉट कमिंग विथ दॅट स्पेसिफिक एक्सपेक्टेशन की मला ती फुलंच बघायची आहेत किंवा मला तो ब्लूमच बघायचा आहे. येस. आणि तेव्हा अजून जास्त मजा येते. एक्झॅक्टली. त्यावेळेला खूप मजा आलेली, खूपच असं लाईक एक्साइटिंग वाटलेलं. आणि मेन म्हणजे तो ट्रेकचा जो थकवा आहे ना तो पूर्ण निघून जातो असं काहीतरी बघितल्यावर. राईट. थकवाही निघून गेला आणि प्लस तुला जो तुझा डोपामाइन हिट बोलतोस ते पण एक चांगलं मिळालेलं की लाईक वाव यार काहीतरी वसूल झाला आपला ट्रेक आजचा. राईट. एक म्हण आहे ना, एक्सपेक्टेशन इज द थीफ ऑफ जॉय. तुम्ही जर का एखादी गोष्ट एक्सपेक्ट करत राहिलात तर मग तुम्ही त्यातनं जॉय एक्स्ट्रॅक्ट नाही करू शकणार. म्हणून एक्सपेक्टेशन ठेवायचे नाही, जस्ट गो आउट अँड ट्राय टू एन्जॉय द मोमेंट. त्याच्यानंतर काही ना काहीतरी निघेलच चांगलं. ऍक्च्युअली. सो ऍक्च्युअली दिस इज अ व्हेरी व्हेरी गुड लेसन की यु नो जास्त गोल ओरिएंटेड ट्रेक्स किंवा ट्रिप्स करण्यापेक्षा नो कीप युअर एक्सपेक्टेशन्स अ लिटिल लो, ट्राय टू एक्सप्लोर, ट्राय टू go out without expectations, let the journey be a part of काय म्हणणार त्याला, like let the journey itself be the destination. Let the journey itself be a destination as you said. So आपण याच टॉपिकवरती इथे कन्क्लूड करूया आजचं ही सिरीज. थँक्यू सो मच. खूप मजा आली तुझ्याबरोबर गप्पा मारून. तू खूप टेक्निकल बोललास अँड आय थिंक दॅट इज व्हेरी युनिक ऑन माय पॉडकास्ट. आजपर्यंत एवढ्या टेक्निकल इनडेप्थमध्ये या फील्डबद्दल कोणीच बोललं नव्हतं. सो डेफिनेटली आज तुझ्याबद्दल जाणून घ्यायला खूप आवडले. तुझे व्ह्यूज आणि तुझे जे अनुभव आहेत त्याच्यातून खूप काही शिकायला मिळालं. मला स्वतःला फारच गोष्टी ज्या माहीत नव्हत्या बऱ्याचशा त्या तुझ्याकडून मला समजल्या. सो ईशान इज अ व्हेरी गुड फ्रेंड. आणि तुम्हाला माहीत नसेल पण आम्ही आधी एक सेल्फ सपोर्टेड ट्रेक हिमालयमध्ये प्लॅन केलेला. सो आम्ही त्याच्याबद्दल पण एक स्पेशल एपिसोड काढणार आहोत, एक स्पेशल सिरीज काढणार आहोत. इथे आम्ही त्याच्याबद्दलच बोलू की आम्ही तो ट्रेक कसा केला. म्हणजे राईट फ्रॉम प्लॅनिंग टू एक्झिक्युशन. स्वतःचे टेंट घेऊन जाणं, स्लिपिंग बॅग घेऊन जाणं, राशन घेऊन जाणं, आपण सगळंच त्या ट्रेकवरती केलं होतं. आणि अगदी लाईक आपण कुठे इन्फिनिटी मॉलमध्ये बसून त्याचं मॅपिंग सगळं प्लॅन केलेलं. आणि टेक्निकली ह्यानी सगळी हेल्प केली होती. आय वॉज देअर टू प्लॅन अदर थिंग्स. सो आपण त्याच्यावरती आपण एक एपिसोड करूया. सो थँक्यू सो मच. थँक्यू. आपण भेटू पुन्हा. शुअर.